नमस्कार मित्रांनो, मी मुकेश घाडी आपल्या आज कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत करते। तर आता आपण जाणार आहोत शाळेत। आज सरस्वती पूजन आहे। पहिली ते चौथीपर्यंत मी त्या शाळेत शिकत होतो। तर आता आपण जाऊया, चला सरस्वती पूजन तुम्ही पण चला। तर आता शाळेत जाऊया आणि इथे वडापावचं दुकान पण आहे। शाळेत जाताना एकदम प्रवीण वडापाव मस्त 12 रुपयात 12 रुपये एक। आणि संध्याकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत चालू असतात। का प्रवीण वडापाव आणि भूक लागली तर यायचा संध्याकाळी। आणि माझी शाळा आणि या बघा वैभवी। तर माझ्या शाळेत जाऊया। दत्त विद्या मंदिर नारिंगरे। चला तर माझी शाळा बघूया। आणि या माझ्या शाळेतला सरस्वती पूजन। शाळा पहिली ते चौथीपर्यंत असा। आणि शाळेतली मजा तर खूप भारीच होती मी असताना। आणि ही मुलांनी बनवलेली मातीपासून कलाकृती आहे। पोरांना घेत नाही ते 50 होते। अशी माझी शाळा। या शाळेत मी पहिली ते चौथीपर्यंत या शाळेत शिक्षण घेतलं आहे। त्यावेळी खूप भारी वाटला, आत्ता पण वाटतं। आणि
म्हणजे असा पहिल्यापेक्षा आता खूप चांगला म्हणजे असं मुलांनी खूप काही चांगलं केलेलं आहे त्या शाळेत. रांगोळी बघून झालेली आहे मुलांची, खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि आज शाळेत येऊन खूप भारी मस्त वाटलं. चला तर